ब्रेकनंतर आपलं स्वागत. आज साक्री आगारात तब्बल 2 तास एसटी बंद करून चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. भिवंडीमधील रिक्षा चालकांनी केलेल्या मारहाणीत बस चालक प्रभाकर गायकवाडचा मृत्यू झाला होता. त्याचे पडसाद सर्व जिल्ह्यात उमटताना दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे आज साक्रीमध्येही आगारातील एसटी कर्मचाऱ्यांकडून एसटी बंद आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. बस चालक गायकवाडच्या मारेकऱ्यांनी त्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी बस चालकांकडून मिळते. तसंच या आंदोलनाद्वारे चालक गायकवाडला श्रद्धांजली वाहण्यात आली. पोलीस उपनिरीक्षकांना निवेदनही यावेळी देण्यात आलं. मात्र या आंदोलनामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. महाराष्ट्र जल रस्त्याचे परिवहन मंत्री यांना एक आज विनंती करीत आहो की यांनी जी प्रवाशांसाठी जी जीवन सुरक्षा कवच योजना जी चालू केलेली आहे तशी आज परिस्थिती आज एसटीकडे आलेली आहे. एसटी कामगार आज जर मृत पावल्यास त्याला फक्त 3 लाख रुपये मिळतात आणि जर अपघातामध्ये जर एखादा प्रवासी मृत पावल्यास त्याला ही गोष्ट मी आज आवर्जून सांगतो. कारण की जर आमचा एसटी कामगार मरत असेल जर त्याला तुम्ही 3 लाख देत असेल तर या गोष्टीचा आज आम्ही निषेध करतो. या घटनेची सीबीआय चौकशी करून सीबीआय चौकशी करण्यात यावी. ज्या आवारात माणसाला एवढं बेदम मारून मारलं जातं त्या ठिकाणी आम्ही महिला वाहकी असतो आम्हालाही वेगवेगळ्या ठिकाणी तोंड द्यावं लागतं. प्रत्येकाचा स्वावलंबी स्वाभिमान असतो तो स्वाभिमान ढासळला जातो. उलट प्रसादाने आमचा स्वाभिमान वाढवला पाहिजे. चुकीच्या गोष्टीसाठी नाही चांगल्या गोष्टींसाठी वाढवला पाहिजे. परंतु प्रशासनाने आमची दखल घ्यायला हवी. भिवंडी इथं एसटी चालकाला मारहाण झाली आणि